हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, वेलकम टू गोवा. आजचा गोवाचा माझा सेकंड ट्रिप आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत नॉर्थ गोवासाठी. काल आपण बाईक रेंट केलेली, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की बाईक कशी रेंट करायची आणि बाईकवरती मी मम्मीला फिरवलेलं इथे ओल्ड गोवामध्ये. तर आता आपण जाणार आहोत नॉर्थ गोवामध्ये वाया बस. तर ही बस आलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत जर्नीसाठी. मम्मी बरोबर आहे आणि इथे बाकीचे पॅसेंजर्स देखील आहेत, म्हणजे ज्यांना व्हेकल्स चालवता येत नसेल, गाडी हायर करायची नसेल, तर त्यांच्यासाठी बस हे ऑप्शन खूप चांगलं आहे. ॲक्च्युली इथे ना हो बसची देखील फॅसिलिटी होती, बट ती आता सध्या आय थिंक कोविडमुळे बंद केलेली आहे. हो बस मीन्स ओपन एअर मस्त होता आणि तुम्ही पूर्ण गोवा फिरू शकत होते, पाहू शकत होते. त्याच्यामध्ये तर अगदी धमाल येणार, बट आय होप सो की आफ्टर दिस कोविड इट विल स्टार्ट. सो ही नॉन ए सी बस आहे. ए सी बस कलंगूट साईडला जर तुम्ही असेल तर त्या साईडला ए सी बस आहे, या साईडला येत नाहीत. या साईडला सगळे नॉन ए सी बसच आहेत, कारण माझं हॉटेल जे आहे ते मिरामरला आहे. यांची आयटनरी काय आहे माहिती नाही आहे. आता कुठे घेऊन चाललेले आहेत फर्स्ट काहीच आयडिया नाही आहे. निघालेलो आहोत, पोचल्यानंतर पाहूया आणि मग नंतर विचारूया की नक्की आज दिवसभरात कुठे फिरवणार आहेत आणि काय आयटनरी आहे. कारण मला जे माझं हे जे बुकिंग आहे ते हॉटेलवाल्यांनीच केलं. खूप छान हॉटेल आहे, म्हणजे जे पाहिजे ते तुम्ही त्यांना सांगा आणि ते तुम्हाला ताबडतोब करून देतात. तर बुकिंग वगैरे सगळं त्यांनी केलं. आता पाहूया कुठे नेत आहेत ते आणि मग विचारू यांना यांची काय आयटिनरी आहेत आणि किती वेळ आपल्याला तिथे हॉल्ट घ्यायला मिळेल. नाम आहे फोर्ट अगुआदा, जो पोर्तुगीज लोगों ने बनवाया था 16th सेंचुरी में. ये भी आपको पूरा पानी से कवर करने को मिलेगा. तर आताच गाईडने अनाऊन्स केलं की आता तो आम्हाला पहिलंच बोटिंगला घेऊन जाणार आहे आणि तिथेच काहीतरी 5 पॉईंट आहेत आणि एंडला डॉल्फिन पाहायला नेणार आहे. आलो आहे आम्ही आता इथे बोटिंगसाठी आणि तिथे आहेत सगळ्या बोटी. तर या बोटीचे पर पर्सन या ट्रिपचे आहेत 350 पर पर्सन आणि इथे काहीतरी 5 पॉईंट्स दाखवणार आहेत आणि लास्ट डॉल्फिन पॉईंट. एकदम स्मूथ वाटते, बरं वाटते. अगोदर थोडंसं टेन्शन आलेलं की कसं असणार बोट. मम्मी जरा थोडीशी घाबरलेली, बट नाव शी इज रिलॅक्स. फक्त चढताना थोडा प्रॉब्लेम झाला कारण बोट थोड्या मध्ये असते आणि पायाला त्रास असल्यामुळे पटकन त्यांना चढता येत नाही. जाऊन आले आम्ही बोटिंग करून, तिथे काय आम्हाला डॉल्फिन दिसला नाही. फक्त 2 वेळा डॉल्फिन असं वरती आलेले, पण ते असे वरून एकदम अशी उडी घालतात ना, तो काय सीन तिथे पाहायला मिळाला नाही. दे वर जस्ट कमिंग अलॉंग विथ द वेव्स. तो लाटा आणि त्यांच्यामध्ये काय फरकच समजला नाही. सो इफ यू आर कमिंग लाईक डॉल्फिनला माइंडमध्ये ठेवून जर तुम्ही बोटिंग करत असतील तर तुम्ही नाखुश होतील. पण येस, तुम्ही जर फक्त बोटिंगच्या हिशोबाने येऊन इथे बोटिंग कराल सो इट्स गुड. आणि अजूनही चांगलं होईल की जर तुम्हाला स्पीडबोट आवडत असेल तर त्याच्यामध्ये ते थ्रिलिंग एक्सपिरियन्स येतो ना, तो एक निराळाच असतो. कारण आता कसं बोटिंग बऱ्याच वेळा केलेलं आहे त्यामुळे मला स्वतःला एवढं काही आवडलं नाही तिथे. पण डॉल्फिन पाहण्यासाठी मी मेन गेली होती, मला ते बघायचं होतं. पण मला ओके, आय एम डिसअपॉइंटेड बिकॉज आय डिड नॉट गेट टू सी प्रॉपर डॉल्फिन ओवर देअर.
but overall experience was good. भाऊ आता कुठे जाणार आहे? बीचवर. कुठला? अंजुना का? आता आम्ही आलेलो आहोत इथे अंजुना बीच वरती. दुसऱ्या ठिकाणी समुद्र जो आहे तो असा प्लेन आहे, या ठिकाणी समुद्र रॉकी आहे, म्हणजे दगडा समुद्र आहे. इथे फोटो काढण्यासाठी खूप मस्त आहे, पण मम्मीला वरतीच मला ठेवावं लागलं, कारण इथे उतरताना तिला उतरता येणार नाही, त्यामुळे मी फक्त एकटीच आलेली आहे. जरा इथे फोटोशूट करते, कोणाची तरी हेल्प घेऊन फोटोशूट करूया. मम्मी खाली नाही जाऊ शकली, पण ती इथे वरून उभी राहून मस्त इथून समुद्र पाहू शकते. हा खडकाळ समुद्र. हा हा दगडते आपल्या बँड्राला, बँडस्टँडला काय होतात तर हे दगडते. आता या नॉर्मली फोटोशूट करायला दगडावर फोटोशूट मस्त होते ना. आता आम्हाला या लोकांनी इथे हॉटेलला घेऊन आलेले आहेत जेवणासाठी. मला इथे ॲक्च्युली पाहिजे होतं चिकन जाकुती किंवा चिकन कॅफ्रेल. गोव्याला आल्यानुसार गोवन डिशेस ट्राय करायचे होते, बट अनफॉर्च्युनेटली त्यांनी सांगितलं की गोवन डिशेस इथे ते जे आहेत स्पेशल, विंदालू कॅफ्रेल अँड ऑल दॅट, ते नाही आहे. नो प्रॉब्लेम. फिश थाली ऑर्डर केलेली आहे, काल बागडाची होती, आज पॉम्फ्रेटची सांगितलेली आहे. लंच झाल्यानंतर आता इथून जाणार आहोत आम्ही बागा बीच किंवा कलंगूट बीच. पाहूया नक्की ते कुठे नेतात. बहुतेक करून इथून जवळ पहिलं बागा लागणार आणि नंतर मग कलंगूट. द क्वीन ऑफ गोवा, गोवा का रानी बीच आहे. टोटली 7.5 किलोमीटर लंबा आहे वहां पर. तर आता इथे ते आम्हाला बागा बीच वरती घेऊन आलेले आहेत. याच्यानंतर कलंगूट बीचवरती पण जाणार होते, पण सजेशन असं आलं कारण बागा आणि कलंगूट हे जॉईनिंग आहेत आणि सारखं सर आहे समुद्र. कलंगूटला जा या बागाला जा. सो बेस्ट वे इथेच 1.5 तास ते आम्हाला देणार आहेत, म्हणजे व्यवस्थित मजा करू शकतात. कारण मग काय होते इथे 15 मिनटं, तिथे 15 मिनटं, ट्रॅव्हलिंगला खूप वेळ जातो. तर आय गेस दिस इज अ बेटर ऑप्शन, एकाच कुठला तरी समुद्रावरती जा आणि एन्जॉय करा. मच्छी पकडायची लावलेली आहे, बघू चल काय मावरं मिळते. ते मावरं आमच्या वाडव्या भाषेमध्ये मच्छीला आम्ही मावरं म्हणतो. अशा बरेच लँग्वेज जे आहेत, ज्या पोर्चुगीज शब्द देखील आहेत, जे तुम्हाला गोव्याला देखील ऐकायला मिळतील. जसं आहे सुशेगात, आम्ही सुशेगात म्हणतात, म्हणजे काय आरामात. बागडे ना किंवा ते तारली. जसं आपल्या वसईला टप्प्याटप्प्यावरती आपल्याला मासळी वाईली पाहायला मिळते आणि तिच्याकडे बोमलाचे वाटे असतात, इथे बोमल्याऐवजी इथे बागड्याचे वाटे त्यांच्याकडे असतात. म्हणजे जिथे जिथे आम्ही बघितलं, जिथे जिथे फिशवाली बसलेली ना, तिथे बागड्याचेच वाटे होते. इथे देखील आता हे मार्केट आहे मला वाटते, इथे आता जस्ट बोटी आल्या, ह्याच्यातून बागडे काढायचे लावलेले आहेत इथे. आणि आय थिंक इथेच होलसेलमध्ये हे लिलाव पण करतात. पहिला आपण तिथे बघू नेटमध्ये केवढे बागडे आहेत. जेलीफिश आहे. वाव, हे जेलीफिश बघ मम्मी, जेलीफिश बघ. भरपूर बोटी आलेल्या आहेत इथे, सगळ्यांच्या बोटीला इथे बागडेच लागलेले आहेत, जास्तीत जास्त बागडे आहेत. जसं मी बोलली ना आपल्या बॉम्बेला बॉम्बे डक फेमस आहे, हां सगळे बागडेच आहेत, तसं इथे सगळे बागडे स्पेशलिस्ट आहेत. पण इथे मला रावस नको, आम्ही तो बागड्याबरोबर रावस. कसे बागडे विकतात तुम्ही हे? 20 ला किती? ओके, फॉर 100 रुपीज 20 बागडास.
कडम असत ना आटे 100 रुपयाला 20 बांगडे हा 100 रुपयाला 20 बांगडे आपल्या इथे 100 रुपयाला 4 बांगडे कोडा फरक ना आणि आहेत पण म्हणजे मोठे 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 बांगडे आहेत तर इथे तुम्हाला सगळ्या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या करायला मिळतील बागा बीचला म्हणा कलंगूट बीचला म्हणा कुठल्याही बीचला जा तुम्हाला इथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायला मिळतील एक्सेप्ट अंजुना अँड ऑल कारण तिथे सगळं खडकाळ आहे सगळ्यात शेवटी सगळ्यांना ड्रॉप करता करता किती वाजले आता साडे सहा वीस झाले सगळ्यांना सोडता सोडता 5 तिथून निघालेले 6:20 आम्हाला इथे हॉटेलला सोडलं जाताना देखील आम्ही शेवटी होते पिकअप करण्यासाठी आणि आता येताना आम्हाला सगळ्यात शेवटी ड्रॉप केलं फायनली पोहोचले हॉटेलला हॉटेलला जायच्या अगोदरच मम्मीला पहिलं विचारून घेऊया कशी वाटली ट्रिप पोरी बरोबर आवडलं का तुला मस्त वाटलं एन्जॉय केलं ना फायनली गोवा पहिला आफ्टर हाऊ मेनी इयर्स किती वर्षानंतर 30 वर्ष झाली ती 30 वर्षानंतर बघिला तर फायनली मम्मी इज हॅपी मम्मी खुश म्हणजे आपण खुश मस्त ट्रीप झाली सगळ्यांनी भरपूर सपोर्ट केला आम्हाला इवन आता जे ड्रायव्हर अंकल होते ते देखील खूप छान होते म्हणजे खूप हेल्प केली त्यांनी मला आणि इथे जे हॉटेलमध्ये जे रिसेप्शनिस्ट आहेत ते देखील आणि सगळे म्हणजे हॉटेलमधले जी लोक आहेत ते देखील खूप सपोर्टिव्ह आहेत आम्ही आल्यापासून इथे खूपच आम्हाला ह्या लोकांनी मदत केली तर ओव्हरऑल ही ट्रिप खूप छान झाली माझी म्हणजेच इथे आपण एक मी एक मुलींना जो मेसेज दिलेला की येस आपणही एकट्या ट्रॅव्हल करू शकतात आपणही आपल्या मम्मी डॅडींना घेऊन फिरू शकतात तर ह्या ट्रिपमधून तुम्हाला तो मेसेज मला द्यायचा होता आणि सक्सेसफुल झालेली आहे ती ट्रिप कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ प्लीज कमेंटद्वारे कळवा आणि आवडला असेल तर काय करायचं आहे काय करायला लागेल मम्मी सबस्क्राईब आणि दुसरं काय करायला लागेल लाईक बटनला क्लिक करा टिल दॅन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मस्त खा स्वस्त राहा पाहत राहा वसईकर रोविल्डा बाय